शिवानंदवासियांना आणि फेसबुकवाल्यांना ज्योती कुंटेचा सप्रेम नमस्कार. आजचा विषय आहे म्युझिक थेरपी. म्युझिक थेरपी किंवा संगीत उपचारासाठी संगीत शिकण्याची किंवा समजण्याची जरुरी नाही. ताल रागाची माहितीही नको, फक्त लय समजली तरी पुरे. कारण आनंदात आपण फास्ट हालचाल करतो, तर दुःखात स्लो आणि कमी मुवमेंट करतो. डॉक्टर अशोक रानड्यांच्या मते रिदम इज अ स्टिम्युलस ॲज वेल एज रिस्पॉन्स. संगीत ही सर्वांनाच समजणारी भाषा आहे. लहान मुलाला झोपवताना कुठलीही आई, भारतातली किंवा परदेशातली, हळुवार संथ लयीतच गाणं. अंगाई, प्रार्थना, आरती इत्यादी लोकसंगीत प्रकारातील भाव हा जगभर कुठेही सारखाच असतो आणि सहज ओळखता येतो. कारण म्युझिक इज अ युनिव्हर्सल लँग्वेज. जगभरातील संगीतात 7 शुद्ध आणि 5 विकृत मिळून 12 स्वर आहेत, जे वेगवेगळ्या लयीत म्हटले किंवा वाजवले जातात. जसे 1 2 1 2 1 2 1 2 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3. हिंदी फिल्मी संगीतात 2 किंवा 3 बीट्सचाच फास्ट वापरतात, कारण त्यांना फिल्ममध्ये स्पीड, गतीमुळे साधणारा आनंद दाखवायचा असतो. दुःखात रेडिओवर तुम्ही पूर्वी ऐकलं असेल की पहिल्यांदा ताल बंद करायचे, सूर चालू ठेवायचे. आरोही शुद्ध स्वरांचे राग जास्त आनंददायी, आशादायी असतात. जसं देशकार, केदार, हमीर, बसंत, मल्हार, बहार. आणि अवरोही कोमल स्वरांचे राग करुणा, निराशा, विरह अशा भावना दाखवतात. जसे जोगिया, भैरव, आसावरी. लय बदलली तर भाव बदलतो. उदाहरणार्थ तुम्हाला तिलक कामोदरात सांगतो. पनी सारे ग सारे मग सारे ग साने पनी सारे ग साने. हेच फास्ट म्हणते. पनी सारे ग सारे मग सारे ग साने पनी सारे ग सारे मग सारे ग साने. तुम्हाला त्याचा भाव वेगळा आहे हे लगेच कळेल. तुम्हाला गाण्यावरून उदाहरण द्यायचं तर स्लो म्हटलेलं गगन सदन जो हा गंभीर भाव आहे. निरभरन कैसे जाऊं सखी रे निरभरन कैसे जाऊं हा लढीवाळ लाडीत तक्रारीचा भाव. पहिल्या शतकापासून म्हणजेच भरत मुनींच्या नाट्यशास्त्रापासून प्रत्येक स्वराला एक पशु किंवा पक्षी, एक भाव आणि एक रंग दिलेला आहे. उदाहरणार्थ पंचम म्हणजे प, सारेगमप मधला प, त्याला कोकिळ पक्षी. नंतर उल्हास किंवा इलेशन हा भाव आणि पिवळा रंग दिलेला आहे. संगीताच्या सौंदर्यशास्त्राप्रमाणे 2च मुख्य भाव आहेत. एक म्हणजे उल्हास, इलेशन, आणि अनुल्लास, डिजेक्शन. आता कोविडमुळे आपण डिजेक्टेड आहोत, निराश आहोत. तत्वज्ञानात, फिलॉसॉफीतही एरॉस म्हणजे विश टू लिव्ह आणि टेनेथॉस विश टू डाय असे 2 मुख्य भाव जीवामध्ये असतात. खूप आजारी माणसाला आजारातून बरं होण्यासाठी उल्हासपूर्ण संगीत ऐकवल्यास मनावर चांगला परिणाम होऊन तो पेशंट बरा होतो आणि डॉक्टरही आश्चर्यचकित होतो. अशी मेडिकल वंडर हा संगीताचा परिणाम असू शकतो. माझे सासरे रोजचे पेशंट बघून दवाखान्यातून घरी आले की जेवून झोपण्यापूर्वी रोज एक रागदारी संगीत आणि एक अभंग किंवा गीतरामायणांची रेकॉर्ड ऐकून मगच झोपायचे. मग ते भीमसेन जोशी, सुधीर फडके त्यांच्या आवडीचं. खास करून भजनी ठेक्याच्या लयीने हा परिणाम छान सहज चालतो. धिन धा धिन धिन धा धिन धा धिन धिन धा धिन धा धिन. ही जी लय आहे, तुम्ही भीमसेनजी गाताना ती पाहिली असेल, ते किती सतत डोलतात.
तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल. भीमसेनजी सबंध अभंग भर ही लय अंगात मुरवतात. माझ्या आईच्या व माझ्या भजन क्लासला येणाऱ्या भगिनींनीही या ठेक्याच्या नादब्रह्मात तल्लीन होऊन काही काळ तरी आम्ही घरदार विसरतो अशी अनेक वेळा कबुली दिली. माझ्या शिष्यांच्या आग्रहाखातर डिओ ॲपवर माझं संगीत आणि भजन शिकवणं म्हणूनच आज सुरू आहे. दुपारी शुद्ध मध्यमाच्या, शुद्ध मध्यम म्हणजे म, सारे गम मधला म, शुद्ध मध्यमाच्या सारंग, भीमपलासी अशा रागातील गीतांनी आम्ही आनंदी शांत होतो. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं तर भीमपलासीमध्ये मी गातो नाचतो आनंदे गातो नाचतो, किंवा तारिल तुझ्या अंबिका सारवेती हिम शिखरे कांता मजसी तुझी गुरुही तुझी कांता. हिंदीत जायचं तर सावना किंवा दुःख भरे दिन विसरे भैया विसरे भैया विसरे भैया अशी अनेक उदाहरणं देता येतील. रात्री तीव्र मध्यमाच्या यमन सारख्या रागातील गीतांनी रंगरसात आम्ही न्हावून निघतो. उदाहरणच हवी तर भरपूर आहेत यमन मधली. जबरी चले चंदन सबदन जर बदर बरिया निगाहे मिलान को जी चाहता है दिया ले गयो रे मोरा सावरिया रे मन सुर मेरा बहारे फिर भी आएगी बहारे फिर भी आएगी. मराठीत पाहिजे तर नाथ हा माझा मोही खला देवा घरत तुनाला लागे डुबले हुर हुर आज लागे डुबले हुर हुर. चाफा बोले ना चाफा चाले ना अशी अनेक गीतं तुम्हाला सांगता येतील. आरोही देशकार म्हणजे ये पहाड ज्योति कलश छलके, किंवा केदार हमको मन की शक्ति देना मन खेदन कर सविना. हमीर मध्ये मधुबन रारी गाना हाट समर सारा. मल्हार मध्ये नभ में घाले आक्रमिले, किंवा गरजत बरसत धावना युले. आणि सर्वात पॉप्युलर बोले रे पके हरा सोहनी रागातलं अंग अंग तवरंग बुलग मदन मंजरे. किंवा बसंत मधलं, बसंत हा पुन्हा ऋतू राग आहे. बसंत मधलं बसंत के बहार सुरत पिया की छिंद सराय. हा बहार आहे. बोले कोयलिया. ही उदाहरणं तुम्हाला अगदी परिचयाची आहे. आता ह्याच्याच सारखं तालवाद्यांचाही उपयोग होतो. नुसत्या तालवाद्यांचं सुद्धा आपण जर गाणं नसताना, सूर नसताना म्हणजे सुरात लावलेलं तालवाद्य जर ऐकलं तर त्याचा उपयोग आपल्याला सांधेदुखीसाठी होतो. आपल्यात नर्व्ज मसल त्यांनी उत्तेजित होतात आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. जसं चौतालात
ध्रुपदाच्या बरोबर गातात वाजवतात तो ताल आहे, तो ताल हा. त्याच्यात तुम्ही धा धा दिन ता केट धा दिन ता केट ता का गा दे गा ना धा, अशा तऱ्हेच्या याने तुमचं ब्लड सर्क्युलेशन जास्त होतं, सांध्यानं जास्त रक्त मिळतं, मसल्स आणि नर्व्ह उत्तेजित होतात. हे सगळे आपण फायदे अनेक आनंद होणारे पाहिले. पण जन्मतः आपण जे व्यक्तित्व म्हणजे पर्सनॅलिटी घेऊन येतो ते आशावादी किंवा निराशावादी, तसंच एक्स्ट्रोवर्ट किंवा इंट्रोवर्ट असं असतं. फोर्स किंवा कंपल्शन आलं की त्याला दोन प्रतिसाद असतात: सबमिट शरण जा किंवा रिव्होल्ट त्याविरुद्ध बंड करा. पण हे दोन्हीही न वापरता आपण आपल्या मनाच्या तिसऱ्या नैसर्गिक शक्तीने यावर कलात्मकरित्या मात करू शकतो. बदल म्हणजे चेंज झेलणं सर्वच जीवसृष्टीला कठीण झालं. करोनामुळे आपलं काम फोर्सिबली बदललं गेलं. त्यात भीती, विश फॉर सेफ्टी हिची भर पडली. मॅकडुगलने सांगितलेल्या इन्स्टिंक्ट्सच्या यादीतील 6 नुकेच्याही वर मी या भीतीचा नंबर लावतो. म्हणूनच माणूस ग्रुपमध्ये राहतो. समाजप्रिय असल्याने संवादाशिवाय जगू शकत नाही. एकांतवासाची शिक्षा ही सर्वात कठोर शिक्षा असं यासाठीच समजलं होतं. पण साहित्य, संगीत, कला इत्यादी संस्कृती रक्षक ज्ञानामुळे माणूस कठीण काळावरही मात करतो. हे आपण लोकमान्य टिळक व वीर सावरकरांच्या उदाहरणावरून पाहतो. लेखिका स्नेहप्रभा प्रधान शेवटी एकट्या असताना झाडांशी बोलायची. मी स्वतः माझ्या ऑफिसातील असहकार व त्रासदायक वागणुकीवर या संगीताचाच उतारा वापरला. कविता लिहिल्या, चाली लावल्या. चाल लावणं सोपं आहे. चाल लावणं सोपं आहे हे आम्हाला पंडित यशवंत देवांनी शिकवलं. कुठलंही वाक्य घ्या आणि त्याच्यात वेगवेगळ्या शब्दांवर आघात करून तुम्ही चाल लावू शकता आणि त्याला महत्त्व देऊ शकता. तुमच्या वाक्यात महत्त्वाचं काय आहे? उदाहरण, काल संध्याकाळी तू येणार होतास ना, असं आपण वाक्य घेतलं तर त्यात काल संध्याकाळी तू येणार होतास ना, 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 इतक्या तऱ्हेने आपण ते वापरू शकतो. तुम्ही हे एखादी ओळ घ्या आणि चाल लावायचा प्रयत्न करा. छान ड्रेस घाला, मेकअप करा, आरशात बघून गाणं म्हणा, आरशात बघून गाणं म्हणा आणि गाताना होणारी तोंडाची हालचाल बघून स्वतःलाच हसा. रेकॉर्डेड गीताबरोबर मोठ्या मोठ्याने गा. एक्सरसाइज पण लईत करा. पंडित रविशंकरांचं नृत्यमय सतारवादन ऐकून स्वतःही नृत्यमय हालचाली करण्याचा प्रयत्न करा. घरातील सामानातून एखादं संगीत वाद्य बनवा आणि नुसतं लईत वाजवा. 1 2 1 2 1 2 3 1 2 3 कसंही. संगीताच्या लईत स्वयंपाक घरकाम आनंदाने करा. गात गात गाकर नावाचा पदार्थ करून वाढा. रेसिपी नंतर देईन व्हॉट्सॲपवर. तुम्हाला जे आवडेल ते संगीत ऐका. उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, रवींद्र संगीत, वेस्टर्न म्युझिक, फोक म्युझिक, काहीही तुम्हाला आवडेल ते. आता म्युझिक थेरपीबद्दल तुमच्या मनात साधारण काय प्रश्न असतील असं मला वाटतं ते मी त्याच्यावरती बोलते. सर्वसाधारण माहितीनुसार एखादा राग, पर्टिक्युलर राग हा एखाद्या पर्टिक्युलर रोगावर उपाय होऊ शकतो का, उतारा होऊ शकतो का, असं कोणाच्याही मनात साधारण येणार. आपण जे काही वाचतो, पाहतो, ऐकतो सगळं त्याच्यावरून. पण राग ही स्वरसंगती संबंधीच्या नियमांची फक्त चौकट असते. ख्याल गायक किंवा वादक त्यात आपल्या कल्पनेप्रमाणे पण रागनियम सांभाळून दरवेळी वेगवेगळ्या म्युझिकल फ्रेजेस म्हणजे आलाप, तान, चाल, ट्यून अशी सादर करायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे यमन म्हटला की उत्तर भारतीय संगीतात दरवेळी थोडंफार वेगळं रूप घेण्याची शक्यता असतेच. अशा वेळी त्याचा परिणामही बदलणारच ना. दुसरा एक प्रश्न कदाचित तुमच्या मनात असा आला असेल की भावना म्हणजे इमोशन्स कंट्रोल करण्यासाठी
स्वर जास्त महत्त्वाचा आहे की लय जास्त महत्त्वाची आहे? आत्तापर्यंत मी बोलले त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल. आपण लयीचा अनुभव अगदी आईच्या पोटात असल्यापासून घेतो. आयुष्यभर आपल्या हृदयाच्या स्पंदनातून तो आपण अनुभवतो. या दोन्ही एक्सपिरियन्ससाठी स्वराची किंवा शब्दाची गरजच नसते. उलट स्वर त्यातूनच निर्माण होतो. म्हणून लयीच्या आधाराने आपण आपल्या भावना सहज कंट्रोल करू शकतो. उदाहरण द्यायचं तर हाय BP असलेल्याने विलंबित लयीतील म्हणजे स्लो लयीतील संगीत, मृदू स्वरांचं संगीत ऐकावं आणि अवरोही चलनाचं संगीत ऐकावं. लो BP असलेल्याने नॉर्मल होण्यासाठी मीडियम म्हणजे मध्य किंवा फास्ट द्रुत लयीत असलेलं खणखणीत स्वराचं, लाऊडर टोनचं आणि आरोही चलन असलेलं असं संगीत ऐकावं. खणखणीत शुद्ध स्वर हे लो BPसाठी जास्त महत्त्वाचे आहेत, तर मींडयुक्त कोमल स्वर हे हाय BPसाठी जास्त महत्त्वाचे आहेत. आजच्या निराशाजनक परिस्थितीत मीडियम किंवा फास्ट लयीतील कोणतंही आवडतं संगीत ऐकण्याने मनाला उभारी येईल. शेवटचा तुमच्या मनातला प्रश्न कदाचित असा असेल की विशिष्ट वाद्याशी विशिष्ट भावनेचा संबंध असतो का? तर नवरसातील फक्त 3 रसच संगीतात महत्त्वाचे आहेत: करुण, शृंगार आणि गंभीर. बाकी रस हे त्याचेच भाग आहेत. उदाहरणार्थ, शहनाई ऐकताच तरुणांना उल्हास वाटतो, पण याचं कारण सोशल आणि कल्चरल कंडिशनिंग हेही आहे. मृदुंग वाजला की अभंगाची आठवण होते, ढोलकी वाजली की लावणीची आठवण होते. हे आपलं सांस्कृतिक सेटिंग आहे. दुसऱ्या देशात कदाचित ते वेगळं असू शकतं, कारण त्यांचं कल्चर वेगळं. शंख वाजला की आज पूजेची वेळ वाटते, पण पूर्वी युद्धप्रसंगी शंख वाजवीत. घंटा म्हटलं की आरती, पण पूर्वी संकटाची सूचना असायची. शंख, घंटा ही सगळी घनवाद्यच आहेत बरं का संगीतातली. बॉडी हॅज इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. त्याच्यावर परिणाम करणारं संगीत उपचाराला उपयोगी पडतं. जीवनातील ताणतणाव हाताळण्यासाठी संगीत हा एक प्रभावी उपचार आहे. आत्ताच्या या निराशाजनक वातावरणावर मात करण्यासाठी टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपल्या सोसायटीतील सोनाली, प्रगती, जयश्री इत्यादी ग्रुपनी हे काम सुरू केलं आहे. त्याचं मी मनापासून कौतुक करते. आणि रामदास स्वामींनी आपल्या अशाच पॅन्डेमिकमधून आपल्या शिष्यांना मुक्त करण्यासाठी जो श्लोक लिहून शिकवला तो म्हणून याची सांगता करते. इंद्रनीळ रंग राम श्याम धाम योगिया, नाम पूर्ण काम सार फार भव रोगिया. इंद्रनीळ रंग राम श्याम धाम योगिया, नाम पूर्ण काम सार फार भव रोगिया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला एक रिक्वेस्ट होती, आपण जमलं तर आपल्या सोसायटीत सकाळी जसं आपण उठल्यावर एक श्लोक म्हणतो तो हा म्हणावा: या देवी सर्वभूतेषु कलारूपेण संस्थिता किंवा शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. तसं रात्री संध्याकाळी 7च्या वेळी आपण जर ठरवलं की 7 वाजले की सगळ्यांनी आपण गणपतीची आरती म्हणायची. गणपतीची आरती सगळ्यांना येते. आपापल्या घरात पण मोठ्याने म्हणायची आणि टाळ्या किंवा काहीतरी वाद्य वाजवून म्हणायची. मोदींनी सांगितल्यासारखा हा एक उपाय होऊ शकतो आणि आपल्याला त्यातनं एक नवीन बाइंडिंग तयार होईल. आपली संस्कृती पण राखली जाईल आणि आपल्याला मनालाही शांती मिळेल. धन्यवाद. पुढचा सेशन माझा भाऊ बोलतोय, डॉक्टर दीपक देशमुख.
Good evening, ladies and gentlemen of Shivanand, and also those who are listening outside of Shivanand. Let me introduce myself. Although my sister has already said, my name is Deepak Deshmukh. Forget the doctor a bit, I'm not too worried about that. Most of you will probably know me as Jyoti's brother. First and foremost, let me say that after the emotional roller coaster that my sister took you through, as much as I value that and I agree with every word that she said, I'm going to bring you down to earth with a bang, really, because my talk is going to be very basic. It will be in English, I'm afraid. My Marathi is very poor. And so first and foremost, I would like to thank the Shivananda Sanskritik Mandal for giving us the opportunity to talk to you via Facebook. As a friend and also as a carer and a helper. When 2020 dawned, I made my plans for my annual visit to Mumbai, as I have been doing in the recent years, to visit my roots in India, naturally, and lately my visits have been 2 to 3 months at a time. But little did I realize that this time is going to be much longer, as you all know, due to the dreaded word lockdown. It's come into effect from the 24th of March. This period of forced isolation has been difficult for me, especially because my intention of traveling all this way to India, to Mumbai, to visit my family and friends, to spend time with them and to have social contact with the world around me. However, looking back over the past 2 to 3 months, we've been able to do very little of that. But I still feel very inspired to use my skills as an occupational therapist, and today would like to share some of those ideas and concepts with you. My experience after qualifying in India in the late 60s has been largely in the United Kingdom, working for the NHS for some 45 years. After 4 or 5 years post-registration experience here in Mumbai. Looking back over all this experience that I've had, given the current situation, here and globally, there are 3 things that stand out in my mind, which are relevant to what we're all going through at the moment. Hopefully, this will raise some questions, but we'll also have some answers, and that we may all find very useful. First point I wanted to make was about independence versus isolation. Although we are all brought up to be independent from a very young age, as we grow into adulthood and later into old age, we become increasingly dependent on other people. As we all know, the current forced isolation limits our capacity to adapt to changing situations, however much we try and however hard we have tried. Second point is about acceptance and adaptation. So it leads me on to say, but this is where the consultation, maybe with an occupational therapist, can teach you new ways to accept and adapt in any given situation, lockdown included. So folks, you can give me a call, ask me a question, and maybe, just maybe, we can add something to the quality of our lives together here in Shivanand while I'm still here. Just one final point I would like to leave you on is one such concept, as you probably know, or some of you may be aware, also practicing, is mindfulness. Mindfulness is one way, a simple practical step to try and make our lives as interesting and more fulfilling as possible. What it basically involves is doing things by applying our mind more rigorously, thinking about what we are doing more carefully and putting our mind to it,
concentrating hard on what we are doing and trying to seek the benefit and the enjoyment from that. So it could be which could well help us all we will all see you again tomorrow. So thank you for listening. Bye bye.